सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी माझ्या मातीचे गाणे, माझी माय मराठी माझ्या मातीचे गाणे, कणसात भरलेले जसे ओवी अभंगाचे गाणे. माझी माय मराठी माझ्या अस्तित्वाचे निशाण, संत महात्म्यांनी लावली गुढी जशी इंद्रधनुची कमान. संत महात्म्यांनी लावली गुढी जशी इंद्रधनुची कमान. माझी माय मराठी माझ्या हृदयाची धडधड, माझी माय मराठी माझ्या हृदयाची धडधड. आत्म्याविना किंमत शरीरा, आईविना जशी परवड. आत्म्याविना किंमत शरीरा, आईविना जशी परवड. माझी माय मराठी माझ्या महाराष्ट्राचे दार, माझी माय मराठी माझ्या महाराष्ट्राचे दार. परक्याचे महाल सजवताना नका पेटू हो घर. माझी माय मराठी माझ्या भावनांचा टाहू, माझी माय मराठी माझ्या भावनांचा टाहू. तिची अमृताची वारी अखंड चालत राहू, तिची अमृताची वारी अखंड चालत राहू. माझी माय मराठी तिच्या अभिजात खुणा, माझी माय मराठी तिच्या अभिजात खुणा. तिचे असणे माझेच असणे सांगतो मी पुन्हा पुन्हा. तिचे असणे माझेच असणे सांगतो मी पुन्हा पुन्हा. धन्यवाद. अप्रतिम गौरव माय मराठीचा ऐकल्यानंतर मी ग्रामीण कवी सोमनाथ सोनवणे सर सारोळेकर यांना अशी विनंती करतो की आपली संवेदनशील रचना या ठिकाणी सादर करावी. की पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. शेतकऱ्यांच्या भावनांशी एकतर्फी लढला पाऊस. पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. शेतकऱ्यांच्या भावनांशी एकतर्फी लढला पाऊस. सरकी जमली नाही, मक्का जमली नाही, सरकी जमली नाही, मक्का जमली नाही. थोडीफार करडी पिरली, धुई मात्र सरली नाही. सावकाराचं देणं घेणं आजपर्यंत फिटलं नाही, वडिलांचं काळीज माझ्या मला मात्र कळलं नाही. सावकाराचं देणं घेणं आजपर्यंत फिटलं नाही, वडिलांचं काळीज माझ्या मला मात्र कळलं नाही. झोपे जेव्हा पायावरती धाडकन पडलं काही, झोपे जेव्हा पायावरती धाडकन पडलं काही. जागी होऊन पाहिलं तर बिछाण्यावर बाप नाही. घरात माझ्या अंधार होता, मनात माझ्या अंधार होता. घर उघडून पाहिलं, दार उघडून पाहिलं जेव्हा, तेव्हा गावातही अंधार होता. मागच्या घरात जाऊन पाहिलं, जहराचा वास आला. मागच्या घरात जाऊन पाहिलं, जहराचा वास आला. तेव्हाच कळलं मला नशिबाने घात केला. वडिलांनी जवळ घेतलं, तीनदा कुरवाळलं मला. वडिलांनी जवळ घेतलं, तीनदा कुरवाळलं मला. शिक्षण घेऊन मोठा हो कित्येकदा समजावलं मला. जणू ती रात्र माझेच घर शोधत होती, जणू ती रात्र माझेच घर शोधत होती. तेव्हा मला बाप झाला. त्याच रात्री निर्दयी काळाने बाप माझा हिरावून नेला. बाप गेल्यानंतर मला सर्व काही कळाले, बाप गेल्यानंतर मला सर्व काही कळाले. पण एक मात्र कळलं नाही, नशिबाच्या सफराचे वाशी किती जळाले. सरकारकडून पॅकेज मिळेल पण बाप पुन्हा मिळेल का. सरकारकडून पॅकेज मिळेल पण बाप पुन्हा मिळेल का. जगण्यासाठी लढण्यासाठी पाठीवरती थाप त्यांची मिळेल का, थाप त्यांची मिळेल का. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, धन्यवाद. यानंतर पुढचं नाव आहे डॉक्टर BG गायकवाड सर, आमच्या संयोजन समितीचे सदस्य, ज्याचं साहित्य क्षेत्राला मोठं योगदान आहे आणि हे साहित्य संमेलन आयोजनासाठी ज्यांनी मदत केली आहे. BG गायकवाड सर. कवितेचं नाव आहे माणूस. सर्व पायलट माणसांना काहीही लिहिताना, सर्व पायलट माणसांना काहीही लिहिताना, पण सर्वच काही लिहित नसतात. कारण मी पाहिले त्यांना संविधान लिहिताना, कारण मी पाहिले त्यांना संविधान लिहिताना. सर्व पायलट माणसांना स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढताना, सर्व पायलट माणसांना स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढताना, पण सर्वच स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढत नसतात. कारण मी पाहिले त्यांना इंग्रजांना हकलताना, कारण मी पाहिले त्यांना इंग्रजांना हकलताना. सर्व पायलट माणसांना एकमेकावरती गोळ्या झाडताना, सर्व पायलट माणसांना एकमेकावरती गोळ्या झाडताना, पण सर्वच एकमेकावरती गोळ्या झाडत नसतात. कारण मी पाहिले त्यांना सीमेवरती दुश्मनाच्या गोळ्या छाताडावर झेलताना, दुश्मनाच्या गोळ्या छाताडावर झेलताना. सर्व पायलट माणसांना स्वतःसाठी जगताना, सर्व पायलट माणसांना स्वतःसाठी जगताना, पण सर्व स्वतःसाठी जगत नसतात.
कारण मी पाहिले त्यांना हसता हसता फासावर जाताना, मी पाहिले त्यांना हसता हसता फासावर जाताना. सर्व पाहिलत माणसांना जातीयतेचे ढिंडोरे पेटवताना, सर्व पाहिलत माणसांना जातीयतेचे ढिंडोरे पेटवत असताना, पण सर्वच जातीयतेचे ढिंडोरे पेटवत नसतात. कारण मी पाहिले त्यांना लाल किल्ल्यावरती झेंडा फडकवताना, मी पाहिले त्यांना लाल किल्ल्यावरती झेंडा फडकवताना. त्यानंतर विनंती आहे आदरणीय संतराम लंबे सर, जीप प्राशा खिरडी, तालुका वैजापूर. माझ्या कवितेचं नाव आहे पेटता आभाळ. काय सांगू कसं सांगू, काय सांगू कसं सांगू, काय सांगू कसं सांगू, सांगू कसं बाई. घरधनी जायाले आज एक वर्ष होई, घरधनी जायाले आज एक वर्ष होई. त्याच्या कष्टावर उभं घर हे चाललं, त्याच्या कष्टावर उभं घर हे चाललं. गेल्यावर तो नाही पान बिहाललं, गेल्यावर तो नाही पान बिहाललं. पोर म्हणत्या किलवानी बाप कोठे गेला, पोर म्हणत्या किलवानी बाप कोठे गेला. सांगताना आत माझा उमाळा दाटला, सांगताना आत माझा उमाळा दाटला. बाप माझा कोठे गेला सांग ना ग आई, बाप माझा कोठे गेला सांग ना ग आई. नावाने त्याच्या तुका आबोल ग होई, नावाने त्याच्या तुका आबोल ग होई. यमाच्या या संगे तो यमा घरी गेला, यमाच्या या संगे तो यमा घरी गेला. म्हणूनच आपल्यावर हा वनवास आला, म्हणूनच आपल्यावर हा वनवास आला. सांगता सांगता माझं आयुष्य आटलं, सांगता सांगता माझं आयुष्य आटलं. त्यानेच हे पुढं सार आभाळ पेटलं, त्यानेच हे पुढे सार आभाळ पेटलं, त्यानेच हे पुढे सार आभाळ पेटलं. धन्यवाद. यानंतर आश्रमशाळा शिवराई, तालुका गंगापूर येथून आलेल्या गीतांजली शिंपे मॅडम यांना विनंती करतो की आपली रचना सादर करावी. सर्व सारस्वतांना नमस्कार करते. साहित्य पंढरीचे सर्व वारकरी रसिक श्रोते सर्वांना पुनश्च विनम्र अभिवादन करते आणि माझी कविता मी सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक जे आहे ते आहे वेदना स्त्रीत्वाची. किती खोल डोहात निरखून पाहू, किती खोल डोहात निरखून पाहू, किती अंतराला बोल लावीत जाऊ. किती खाच खळग्यात अडकू पुन्हा मी, कितीदा स्वतःलाच निरखून पाहू, कितीदा स्वतःलाच निरखून पाहू. मला जे हवे ते कधी ना मिळाले, मला जे हवे ते कधी ना मिळाले. सदा पाहिले जे स्वप्न स्वप्नात विरले, मुक्यानेच अन्याय शोषित सारे. ओठावरी फक्त हासूच दिसले, ओठावरी फक्त हासूच दिसले. किती लाख नजरा मी टाळीत होते, किती लाख नजरा मी टाळीत होते. किती डंख सारे मी शोषित होते. सदा बांधले घट्ट पायात माझ्या, सदा बांधले घट्ट पायात माझ्या. बेरक्या संस्कृतीचे ते चाळ होते, बेरक्या संस्कृतीचे ते चाळ होते. मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी, मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी. कधी होत सीता सर्व शोषित होते. मी राधा मी मीरा कधी द्रौपदी मी. कधी होत सीता सर्व शोषित होते. कधी मैथिली उर्मिला मी अहिल्या,
कधी मैथिली उर्मिला मी अहिल्या अपराधा विना शाप भोगीत होते, अपराधा विना शाप भोगीत होते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. सतीश नायरे सर, जीवप्राशा, खापरखेडा तालुका, कन्नड. सर्वप्रथम या व्यासपीठाला नमस्कार आणि समोर बसलेल्या सगळ्या श्रोत्यांना माझा नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे महाराष्ट्र हा माझा. अभिमानानं सांगड्या तू हाय या मातीतला, अभिमानानं सांगड्या तू हाय या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीनं स्फुरलेला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीनं स्फुरलेला. शिक्षण न्याय समतेची, अहो शिक्षण न्याय समतेची वाट दावली देशाला, शाहू फुले टिळक आंबेडकर यांच्या विचारानं घडलेला. अभिमानानं सांगड्या तू ध्येयाप्रती तुझी आसक्ती निर्धारानं तुला घडवती, ध्येयाप्रती तुझी आसक्ती निर्धारानं तुला घडवती. निधडी छाती बळकट बाहू, निधडी छाती बळकट बाहू सह्याद्रीकड सम तुला शोभती. भीमा कोयना पूर्णा तापी झुळझुळ येते वाहत गाती, भीमा कोयना पूर्णा तापी झुळझुळ येते वाहत गाती. निर्मळ कणखर तुझे मन हे जलाप्रमाणे विरक्त भासती, निर्मळ कणखर तुझे मन हे जलाप्रमाणे विरक्त भासती. अभिमानानं सांगड्या तू आहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीनं स्फुरलेला. तुकोबांची अभंगवाणी जीवन फुलवित राही, ज्ञानेश्वरींच्या संस्काराने प्रबुद्ध मनही होई. एकनाथांच्या करुणेनं हृदयी पाजर फुटे, सावता चोखा समर्थनामा जगण्यास प्रेरित करे, सावता चोखा समर्थनामा जगण्यास प्रेरित करे. अभिमानानं सांगड्या तू आहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीनं स्फुरलेला. कोकणातील हिरवळ झाडी अथांग सागर गरजतो, कोकणातील हिरवळ झाडी अथांग सागर गरजतो. पाच प्रांत असूनही एक आवाज निनादतो, महाराष्ट्र हा आपला स्वाभिमान, महाराष्ट्र हा आपला स्वाभिमान हृदयी हुंकार भरतो. जय जय महाराष्ट्र जय घोष गगनी बुलंद घुमतो, जय जय महाराष्ट्र जय घोष गगनी बुलंद घुमतो. अभिमानानं सांगड्या तू आहे या मातीतला, छत्रपती शिवशंभू यांच्या पावन स्मृतीनं स्फुरलेला. पोवाडे अन लावणीची लज्जत येथे न्यारी, पोवाडे अन लावणीची लज्जत येथे न्यारी. शाहिरांच्या शब्दाने रंगत चढते प्यारी, मराठ मोळी खानदेशी वराडी अन मालवणी, मराठ मोळी खानदेशी वराडी अन मालवणी. जात वेगळी बोली वेगळी पण साधी आमची राहणी, जात वेगळी